अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। फोमेंतो रिसोर्सेस व गोगटे मिनरल्स अँड माइन्सच्या वतीनं वेंगुर्ला तालुक्यातील रेडी गावातील रुग्णसेवेसाठी देण्यात आलेल्या मोफत अत्याधुनिक रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं। तर यावेळी आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य तपासणी व मोफत औषध वाटप उपक्रमाला रेडीतील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे। फोमेंतो रिसोर्सेस व गोगटे मिनरल्स अँड माइन्स रेडी गावात नेहमीच विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात। यावेळी सुद्धा फोमेंतो रिसोर्सेसच्या वतीनं रेडी गावातील रुग्णसेवेसाठी देण्यात आलेल्या मोफत अत्याधुनिक रुग्णवाहिकेचे लोकार्पण रेडी सरपंच रामसिंग राणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून तर फोमेंतो मिनरल्स रिसोर्सेसचे महाराष्ट्र प्रमुख नारायण प्रसाद यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं। तर आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन सरपंच रामसिंग राणे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं। यावेळी जिल्हा परिषद माजी आरोग्य व शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, रेडी उपसरपंच नमिता नागोळकर, फोमेंतो रिसोर्सेसचे डायरेक्टर डॉक्टर दीपक मूर्ती, HR हेड कर्नल अरुण शर्मा, DGM लॉजिस्टिक BS गिल, मायनिंग DGM धर्मेंद्र पवार, प्रमोद सरोदे, गोगटे मिनरल्स अँड माइन्स मॅनेजर श्रीनिवास पुरे, प्रदोष गावकर, ग्रामपंचायत सदस्य सागर रेडकर, विनोद राणे, अण्णा गडेकर, सागर राऊत, गोपाळ राऊत, दत्तगुरू भगत, महेंद्र साजी आदी उपस्थित होते। सर्वप्रथम रेडी ग्रामपंचायत आणि रेडी गावाच्या वतीने मी फोमेंतो रिसोर्सेस किंवा गोगटे मिनरल्स या कंपनीचे आभार मानतो। कारण 2003 पासनं चालू झालेली कंपनी आणि त्याच्यापासनं 2006 पासनं रुग्णवाहिका मोफत देण्याचे आणि सुस्थितीत आणि चांगली चालवण्याचं काम या ठिकाणी कंपनी करत आहे। आता पण रेडी ग्रामपंचायत किंवा इतर गावातील लोकांच्या म्हणण्यानुसार जी रुग्णवाहिका आता सद्यस्थितीत नवीन देण्याचं जे काही गावातल्यांनी मागणी केलेली त्यानुसार नवीन रुग्णवाहिका आणि चांगली रुग्णवाहिका या रेडी गावाला त्यांनी आज लोकार्पण केलेली आहे। तसेच जे काही मेडिकल हेल्थ चेकअप असेल रेग्युलर त्यासाठी जे काही मेडिकल हेल्थ चेकअपसाठी पण आज त्यांनी इथे उपलब्ध करून दिलं आहे। त्याबद्दल मी या कंपनीचे आभार मानतो। रेडी गावात आज रेडी ग्रामपंचायतकडून किंवा गावातील लोकांकडून ज्या जे मागण्या या कंपनीकडे केल्या जातात त्यातून काही मागण्या पुरवण्याचे काम या कंपनीकडून केले जात आहे। तसेच गावात काम करत असताना ज्या काही इतरही म्हणजे रेडी ग्रामपंचायत जे काही शासकीय निधीत बसत नसलेल्या काही योजना काही कामांना ते या ठिकाणी लाभ मिळून त्यातून कसं काम करता येईल यासाठी पण कंपनी आपल्या स्तरावरून योग्य ते प्रयत्न आपल्या रेडी ग्रामपंचायत किंवा गावातील लोकांच्या म्हणण्यानुसार काम करत आहे। पुढे पण भविष्यात आपल्या जे काही मायनिंगमध्ये असणारे रोजगारविषयक नोकरीविषयक किंवा इतर गावातील लोकांना जास्त कसा त्याचा फायदा होईल याबाबत कंपनीने याकडे लक्ष देऊन जे काही रेडी गावातील इतरही जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी यापुढे प्रयत्न करावेत आणि त्यातूनच रेडी गावात आपले जे काही चांगलं काम कसं करता येईल याचा एक ठसा या जिल्ह्यात उमटून या कंपनी दाखवा एवढंच मी या प्रसंगी सांगतो। प्रथम मनापासून कंपनीचे आम्ही आभार मानतो की आज या ठिकाणी एक सुसज्ज अशी रुग्णवाहिका आपल्या रेडी गावाला दिलेली आहे। त्या लोकार्पण सोहळा या ठिकाणी झालेला आहे। या अगोदरसुद्धा 2006 पासून ही रुग्णवाहिकेची सेवा अत्यंत चांगल्या आणि सुस्थितीमध्ये पूर्ण गावाला या ठिकाणी त्यांच्यानी दिलेली होती। त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आरोग्य शिबिर सुद्धा एक चांगल्या प्रकारे सर्वांच्या सहकार्याने इथे लावण्यात आलेलं आहे। तरी गरजू रुग्णांनी तसेच सर्वांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा। त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये काम करत असताना होणाऱ्या खाण उत्खननातनं सुद्धा इतर ज्या आपल्या सेवा सुविधा आहेत त्यासुद्धा पुरवण्यासाठी गोगटे मिनरल्स त्याचप्रमाणे फोमेंतो रिसोर्सेस या कंपनी नेहमीच कार्यरत असतात। भविष्यातसुद्धा या खाण उत्खननातनं चांगल्या प्रकारे कसे रोजगार उपलब्ध होतील त्याचप्रमाणे गावातील सर्वांना विश्वासात घेऊन यापुढे सुद्धा जसं त्यांनी आतापर्यंत काम केलं तसंच काम यापुढे सुद्धा भविष्यात त्यांनी करावं। या कंपनीच्या या उपक्रमाला
आज या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. आरोग्य शिबिरात डॉक्टर प्रवीण देसाई, डॉक्टर प्रदीप शेटकर, डॉक्टर PD वदराटकर, डॉक्टर दर्शना कुलते, कर्मचारी रामलाल रेडकर, मिलन पांढरे, समृद्धी नाईक, स्नेहा आडारकर आदींनी काम पाहिलं. कंपनी चालू झाल्यापासून नेहमीच गावाचा विकास कसा होईल, गावातल्या लोकांना त्याचा फायदा कसा होईल, आरोग्यरीत्या समजा किंवा आर्थिकदृष्ट्या समजा कसा फायदा होईल याचा कायमच विचार करत असते. कंपनीने ह्या अगोदरसुद्धा ॲम्ब्युलन्स जे दिलेले होते, आता नवीन ॲम्ब्युलन्स आणलेले आहे, तीसुद्धा विनाशुल्क आहे. म्हणजे गावातले कोणीही लोक ते विनाशुल्क वापरू शकतात. त्यामुळे या ॲम्ब्युलन्सचा लोकांना फायदा होईल, भरपूर फायदा होईल. म्हणजे पेशंट पटकन एखादा गरीब माणूस असेल, पटकन एखादा पेशंट म्हणजे विनाशुल्क काही खर्च न करता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन उपचार घेऊ शकतो. आणि अशा प्रकारची AC वातानुकूलित आहे, पूर्ण सुसज्ज अशी आहे ती ॲम्ब्युलन्स. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंपनी नेहमीच गावासाठी काही ना काहीतरी असे विकासासाठी सहकार्य चालू असतं त्यांचं. फोमेंतो रिसोर्सेस आणि गोगटे मिनरल्स माइन्स यांच्यामार्फत रेडी गावामध्ये सुसज्ज अशी रुग्णवाहिकेचे लोकार्पण आत्ताच नुकतंच संपन्न झालेलं आहे. आणि सुसज्ज अशी रुग्णवाहिका ही रेडी गावामध्ये देण्याचं काम या कंपन्यांमार्फत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अशा अनेक जे सेवा आहेत त्या कंपन्या अनेक वर्ष या ठिकाणी रेडी गावासाठी देत आहेत. आणि त्यातच एक भर म्हणून ही रुग्णवाहिकासुद्धा सुसज्ज अशी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात सुसज्ज रुग्णवाहिका आहे आणि वातानुकूलित रुग्णवाहिका आहे. त्याचप्रमाणे यात ऑक्सिजन सिलेंडरची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत हे रुग्णवाहिकेचे जे चालक आहेत ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मला सांगा, सुसज्ज रुग्णवाहिका या ठिकाणी दिसते, काय काय सोयीसुविधा या ठिकाणी किंवा रुग्णालयात दाखल करण्यासाठी काय काय सोयीसुविधा या ठिकाणी मिळणार? आता व्यवस्थित गाडी कम्फर्टेबल ही अशी गाडी आहे ही. आणि मेन म्हणजे स्ट्रेचरची जी सुविधा केली आहे ती अतिशय चांगली आहे, चांगल्या पद्धतीने केली आहे. म्हणजे बाय चान्स अदर साईडला अगर पेशंट असला तर जरा कंडिशन ह्या स्ट्रेचरमुळे ना कुठे जायला आता मिळणार आहे. म्हणजे मध्ये नेताना प्रॉब्लेम व्हायचा पहिल्यांदा, की कॅज्युअल्टीमध्ये नेत असताना त्यांची ट्रेचर आणावी लागायची. आता ही ट्रेचर आपण डायरेक्ट पेशंट कॅज्युअल्टीमध्ये नेऊ शकतो आतमध्ये शिफ्ट करू शकतो. तेव्हा प्रॉब्लेम व्हायचा. आणि त्याचपर्यंत आणखी काय सुविधा, म्हणजे रुग्णाला समजा ऑक्सिजनची वगैरे गरज? मेन म्हणजे आता कसं एसीची सेवा आहे ना आता, पहिल्यांदा त्याच्यामुळे पेशंट फर्स्ट एड सेवा आतमध्ये दिलेली आहे, ऑक्सिजन सेवा आहे. लवकरात लवकर पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे तुम्ही चालक आहात, त्यामुळे जेवढी आणि एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे दोन्ही चालक आज 10-12 वर्ष विना अपघात त्यांनी सेवा दिली. 20 वर्ष झाली आम्ही त्यांनी विना अपघात पहिली पण ॲम्ब्युलन्स आणि आता पण ते चालू. निश्चितच दोन्ही चालक आहेत, विना अपघात आतापर्यंत ॲम्ब्युलन्सची सेवा देतात आणि त्यांच्याच हातात ही ॲम्ब्युलन्स देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच ही जी रुग्णवाहिकेची सेवा आहे ही या रेडी गावासाठी लाभदायक ठरेल आणि रुग्णांना जास्तीत जास्त कमीत कमी वेळेमध्ये रुग्णालयात पोचता येईल अशी या ठिकाणी सुविधा आहे. प्राथमिक उपचारसुद्धा या रुग्णवाहिकेमध्ये करण्याची सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे या रेडी गावाचा ग्रामस्थांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. आज रिड्डी विलेज में हम लोग नया एम्बुलेंस को चालू किया है. पंचायत और रिड्डी का एल्डरली पर्सन्स है आके आज एम्बुलेंस को चालू किया है. एम्बुलेंस 2003 ऑनवर्ड से फोमेंतो ने 24 आवर्स के लिए गांव के लिए दिया गया था. जो जब व्हेनेवर एम्बुलेंस पुराना होते जाते थे हम लोग रिप्लेस करते जाते थे. आज हम लोग उद्घाटन किया था अच्छा एम्बुलेंस के लिए, नया एम्बुलेंस के लिए, और जो बेटर फैसिलिटीज़ एंड बड़ा एम्बुलेंस है. और दूसरा आज के लिए ये अच्छा चीज़ ये है कि आज रेड्डी गांव में मेडिकल कैंप हम लोग चालू किया है गांव के लिए. एंड डॉक्टर्स लोग आए थे फ्रॉम द ऑल द स्पेशलिटीज़ डॉक्टर्स आए थे. बेसिक स्क्रीनिंग करेगा और टेस्ट करके वो उसको सजेस्ट करेगा और मेडिसिन भी देगा. ये अच्छा चीज़ के लिए और फोमेंतो हमेशा करते रहे और फ्यूचर में भी ऐसा वाला कैंप्स, मेडिकल कैंप्स एंड बेटरमेंट और सोशल अपलिफ्टमेंट के लिए फोमेंतो हमेशा करते रहे.
फोमेंतोच्या वतीने मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे चांगले जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या वतीने सुद्धा तपासणी करण्यात येते आणि मेडिसिनसुद्धा फ्री देण्यात येते. त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्सची सुद्धा सुसज्ज असे लोकार्पण करण्यात आलेलं आहे. निश्चितच रेडी गावाच्या लोकांना याचा फायदा होईल. रेडीसहित जे शिरोडा असतील किंवा इतर भागाचे पंचक्रोशीतील जे नागरिक असतील यांनासुद्धा त्याचा उपयोग हा होणार आहे. कॅमेरामन साहिल बागवेसहित दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.